श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे हाटकरवाडी येथील परंपरा कायम ठेवत पंचक्रोशीतील नाथ भक्तांनी विना बैलाच्या बैलगाडीतून सोहळ्याचे मानकरी नाथ वंशज यांना बसवून गार माथा घाट भानुदास एकनाथ जयघोष करत हजारो वारकरी भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये पार करून दिला आहे. पंढरपूरच्या आषाढी वारी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी पैठणेतून निघालेल्या श्री संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्याचा 6वा मुक्काम रायमोह येथे संपन्न करून शुक्रवारी सकाळी हा सोहळा 7व्या मुक्कामासाठी सकाळी प्रस्थान झाल्यानंतर 425 वर्षाची परंपरा असलेल्या हाटकरवाडी या पंचक्रोशीमध्ये सकाळी 10 वाजता दाखल झाला. यावेळी ग्रामस्थांनी नाथांच्या पवित्र पादुकांचे पूजन करून सोहळ्यातील मानकऱ्यांसह वारकऱ्यांचे भव्य स्वागत केले. पुढील प्रस्थानासाठी बीड जिल्ह्यातील निसर्गरम्य परिसरातील गारमाथा डोंगरघाटाचा टप्पा हाटकरवाडी येथील नाथ भक्तांनी प्रथेनुसार एक दिवस उपवास करून या पंचक्रोशीतील तरुण नाथ भक्तांनी दिंडी सोहळ्याचे पालखी प्रमुख नाथ वंशज रघुनाथ बुवा गोसावी पालखीवाले योगेश महाराज गोसावी पालखीवाले यांना विणा बैलाच्या बैलगाडीमध्ये बसून ओढत काही वेळेतच गारमाथा डोंगर पार केला. गारमाथा डोंगरावर पालखी पोहोचल्यानंतर भाविकांना दर्शनासाठी पालखी विसावा घेण्यात आला. यावेळी हजारो भाविक भक्तांनी पालखीतील नाथ पादुकांचे मनोभावे पूजा करून दर्शन घेतले. विसाव्यानंतर पालखी पुढील मुक्कामासाठी तांबा राजुरी मार्ग पाटोदा या ठिकाणी 16 वाजत गाजत मार्गस्थ झाला आहे. गौतम बनकर, MCN News, पैठण.